कुठनीही ठिकाणी अज्ञान मान्य केलं नाही. लौकिक जीवन सुद्धा असं मान्य. काय वडिलांचं चरित्र, काय संन्यास घेतला, काय संन्यास आश्रमातून पुन्हा परत आले, काय चार हिरे पोटाला जन्माला आले आणि एक एकाहून बळी रे. उलट कळलं का कसं लौकिक चरित्र अलौकिक कसं? सर्व माणसं संसार सोडून संन्यास घेतात आणि वारकरी संप्रदाय संन्यास सोडून पुन्हा संसारात येणं ही वारकरी संप्रदायाची सुरुवात. अघटित नाही वाटत तुम्हाला, नाही का? सर्वांच्या परमार्थाची परिणिती संन्यासात आहे आणि वारकरी संप्रदायाची सुरुवात कशी आहे? संन्यास टाकला, संसारात आले, चार मुलं देदीप्यमान झाली आणि ते जगताच्या उद्धाराला कारणीभूत झाली. नाथाच्या घरची उलटी खून पाण्याला कशी लागली तहान आहे ना उलटी खुणी, नाही का? आणि उलटं जेव्हा कुणीतरी करतं तेव्हा जगाला ते लवकर पेलत नाही. माझं बोलणं कळलं का? जगाला ते तितकं लवकर पेलत नाही, पेलण्याची ताकद नाही. आणि असं कोणी करतात त्यालाच क्रांती म्हणतात. राजकीय कारकिर्दीमध्ये जेव्हा क्रांती घडते तेव्हा राजे बदलतात आणि परमार्थिक क्रांती जेव्हा घडते तेव्हा सर्वसामान्य माणसं राजे होतात, नाही का? प्रत्येक माणसाला अधिकार देणं म्हणजे त्याला राजा करण्यासारखंच आहे, नाही का? स्वातंत्र्य मिळालं, अधिकार मिळाला, आर्टिकल 14, 16, 17 सगळ्याला समानता प्राप्त झाली. पण समानता कायद्यात प्राप्त झाली पण वृत्तीत आली नाही. वृत्तीत येण्याकरता अमृत तत्वाचा अनुभव येणं आवश्यक आहे. शेवटी कायदा हा कायद्याच्या ठिकाणी राहतो, म्हणून गैरकायदेशीर कामं सुद्धा कायद्यात कशी आणायची याचा अभ्यास ज्याला उत्तम तो उत्तम वकील. अप्पा माफ करा बरं का, माई साहेब सुद्धा वकील आहेत म्हणून माफी मागून बोलतो. काय सरळ काम करायचं असेल तर वकिलाची गरजच काय नाही हाही दुसरा प्रश्न आहे, काही आवश्यकताच नाही. पण वेड वाकड करून पुन्हा ते सरळ आहे हे भासवणं हे इतकं सोपं नाही. आणि वेड वाकड सुद्धा जो सरळ भासवतो तो उत्कृष्ट वकील नाही, बरोबर आहे. त्याच्याबद्दल त्याला नावं ठेवण्यासारखं काहीही नाही आहे, कारण वकिली त्याच्याकरताच करायची असते. वकिली करणं, वकिली करणं म्हणजे काय? जो तुम्ही मुद्दा हातात घेतलाय तो योग्य तऱ्हेने पटवून देणं, तुमच्या गळी उतरवणं, म्हणजे त्याच्याबद्दल काही. तो बाहेर आल्यानंतर एक व्यक्ती म्हणली, अहो काय हो तुम्ही सगळं उलटं सुलटं करून टाकलं. ते म्हणले, व्यक्तिगत तुमचं माझं काही भांडण आहे का? काय व्यक्तिगत काही चुकलं असेल तर मी माफी करतो, पण मी आता वकील आहे, त्याच्याकडून हजारो रुपये घेतलेत, त्याचं कल्याण बघणं. असं बोलणं कळलं का? तसं समाजामध्ये एकमेकाची बाजू मांडणारे पुष्कळ आहेत, पण देवापर्यंत जीवाची बाजू मांडणारे फक्त संत आहेत. सर्वसामान्य माणसाच्या बाजूचं कोणीच नव्हतं. विद्वान होते पण बाजूचे नव्हते, बाजू मारून जाणारे होते. आणि बाजूला कसं काढावं याचं उत्कृष्ट शास्त्र होतं, नाही का? म्हणून माणसं देवळाच्या बाजूबाजूनी फिरत होती, देवळाच्या आत जात नव्हती. कारण देवळाच्या आत जाण्याचा जर अधिकारच नाही तर जाणार कसा? आणि देवळाच्या आत जाऊन पुन्हा जोड्यानी मार खाणार कोण? नुसतं मारावर भागलं तर बरं, देहांत प्रायश्चित सुद्धा मागे घडलेली आहेत, नीट लक्षात घ्या.
ज्या व्यक्तीला अमृत तत्वाचा अमृत अनुभव आलेला असेल तो जगाचं कल्याण करू शकतो, नाही का? वृत्तीत कुठे एक रूपता आहे, कायद्यात आहे, असून सुद्धा रोज पेपर त्यांनीच भरलेला आहे। काय कसा अत्याचार झाला, कसं काय झालं, कसं काय झालं? मातृदेवो भव, भाषणातून बोलणं सोपं आहे। मातृदेव म्हटल्यानंतर ती आई जर आहे तर तिला हक्क द्यायला काय हरकत आहे? माझा मुद्दा लक्षात आला असेल आपल्या, जाणते श्रोते आहात आणि मला तर ऐकणारे आहात, माझ्यावर प्रेम करणारे आहात। बरं झालं पहिल्या दिवशी सगळा मंडप भरून गेला, आप्पा उद्या खुच्या वाढवा। काय फार आत्ताच आम्ही ते बोलत होतो, पुणेकर अतिशय प्रेम करतात माझ्यावर, त्या बाबतीत मी मोठा श्रीमंत आहे, गणपतीसारखाच। गणपती जसा श्रीमंत आहे, एक लक्षात ठेवा, पैशाची श्रीमंती ही काही काळाची असते। आज पैसा असेल तर उद्या नसेल, हे काही सांगता येत नाही। सिकंदर गेला, हिटलर गेले, चांगले चांगले गेले, त्यात तुम्ही ना आम्ही कुठे? पण समाजाचं जे प्रेम आहे आणि ती खरी श्रीमंती आहे। म्हणून तुमच्या पुढे कार्यक्रम करताना मलाही आनंद असतो आणि तो आनंद माझ्या तब्येतीने सुद्धा अजून टिकून धरला आहे, 75 आहे आता, आलं का लक्षात? ओ, त्या आनंदाला तुम्ही म्हणाल काय घेता? माणसं मला विचारतात एवढी तब्येत अजून बरी आहे, बायपास झाली काय? अहो म्हटलं तुमचं प्रेम घेतो ना रोज, आणखीन काय आहे? मला औषध तुमच्या प्रेमाचं आहे, ते कुठेही बाजारात विकत मिळत नाही, ते समाजाचं प्रेम आहे। तुम्ही माझ्याकडे जे असे बघता ना मोठ्या आपुलकीने प्रेमाने, आणि एखादा विषय पटल्यानंतर जे तुमच्या डोळ्यामध्ये आनंद दिसतो, त्या आनंदातून प्रेम मिळतं, आणि कासवीचे परी दृष्टीप आहे माझं, काय म्हणतात, कासवीचे परी दृष्टीप आहे माझं, आणि हा अमृत अनुभव आहे। नीट लक्षात घ्या, ज्ञानेश्वर महाराजांनी जो अमृतानुभव सांगितला तो कशाकरता, जो अमृत अनुभव कळला तो जीवनामध्ये उतरण्याकरता। कळतं सगळ्याला, पण कळतं ते उतरतच असं नव्हे। साधा स्वयंपाकाची गोष्ट सुद्धा शिकलेल्या बाईला कळते, पण करायचं नाही मला अवघड जातं। माझं बोलणं कळलं की नाही? कळलं असेल, न कळायला काही अवघड नाही कोणी। काय एखादी शिकलेली बाई असते, ती मोठी कॉम्प्युटर चालवते, अमकं करते, सगळं करते, मग ती म्हणते आईला कळलं, आई कळलं, हां अमकं कळलं, तेल टाकायचं, तापवायचं, मोहरी टाकायचं, हां कळलं। पण झाल्यानंतर कळलं की जे कळलं ते काहीच नाही, कळली ती यादी कळली, अनुभव नव्हता। कळली ती यादी कळली, कळली ते लिस्ट कळलं। तसं देव कसा आहे, निर्गुण आहे का सगुण आहे, आज्य आहे अव्य अनंग आहे पेंदा आहे निकवडा आहे अचक्षु आहे अचरुण आहे, हे ऐकलं, पण त्याचा अमृत अनुभव येण्याकरता संतांचे संगती मनोमार्ग गती, हेच त्याचं वैशिष्ट्य आहे। आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांना सर्व जगाची जेवढी काळजी वाटली, काही माणसं मागे उभे राहण्यापेक्षा पुढे जागा आहे बसायला, आपल्याला सवयच आहे, एकादशीच्या कीर्तनापासून पुढे येऊन बसलं तरी हरकत नाही, जरूर जागा चांगली आहे, जरूर बसा पुढे इथे येऊन, काही हरकत नाही येऊन बसायला। तेव्हा महत्त्वाचा भाग असा इथे आला की काय अनुभव आहे, काय दृष्टी आहे। लक्षात घ्या, देवाच्या दृष्टीमध्ये विषम आहे, संताच्या दृष्टीमध्ये विषम नाही। एक ओवी कालच चालू होती मंजरला, देव चरित्र एवटी सुख दुःख साधू निर्दोक सुखदाते। देवाच्या चरित्रातून सुख दुःखाचे अनुभव येतात, संतांच्या चरित्रातून सुखाचाच अनुभव येतो। देव चरित्रे कारण का, देवानी अमक्याचं रक्षण केलं आणि देवानी अमक्याला मारलं। मी तुम्हाला सांगू, गीतेपेक्षा हे सगळं पुढचं आहे, त्याचं गंमत सांगू का? गीतेचा श्लोक काय आहे तुम्हाला सगळ्यांना पाठ आहे, परित्राणाय साधू काय करतो, साधूंचं रक्षण, दुष्टांचा, असं ज्ञानेश्वरीत लिहिले का, साधूंचं रक्षण आणि दुष्टांचा?
गीतेचा श्लोकाचा अर्थ सांगितलं इतपर्यंत लिहिलंय, पण त्यांना जर विचारलं तर दुष्टांचा सुद्धा संहार केला नाही, दुष्टांच्या दुष्ट वृत्तीमध्ये पालट केला। म्हणून देवापेक्षा संत श्रेष्ठ आहेत, नाही का? म्हणून गीतेच्या श्लोकापेक्षा काळ सध्या पुढे आहे आणि त्या काळात तुम्ही आम्ही आहोत, हे तुमचं आमचं भाग्य आहे, नाही का? गीतेचा काळ काय सांगतो? दुष्टांचा संहार कर। अमृतानुभव विचारतो, दुष्ट हे सुद्धा विलासच आहे ना तुझा, काय? श्रीखंडाने तोंड गोड होणं हा जसा विलास आहे, तसं मिरचीने तोंड भाजणं हा सुद्धा विलासच आहे, आहे का नाही? मिरची खाल्ल्यानंतर भाजलं, पण पुढे हॉलमध्ये बसतो, काय गा आज तुझं पिठलं झालं होतं सणसणीत, काय म्हटलं मी? सणसणीत होताना अजून जीभ चरचर करते, बरेच दिवसात म्हटला जीभ भाजली नव्हती, आनंद वाटला, म्हणजे जीभ भाजणं हा सुद्धा जेवणातला विलास आहे। तसा सज्जन हा विलास आहे परमसत्तेचा, तसा दुर्जन हा सुद्धा परमसत्तेचा विलासच आहे। हे विशिष्ट लेवलने ऐका। काही माणसं मला विचारायला येतील की आम्ही दुष्टासारखं वागावं का? काही हरकत नाही, वागा ना। हे उत्तर तुम्हाला, वागून दाखवा तर, दाखवा ना वागून। तसं कोणी दुष्ट होत नाही, कोणी सज्जन होत नाही, जी काही पद्धत आहे त्या पद्धतीने चाललं जातं। माझं म्हणणं लक्षात घ्या, असे आम्हाला प्रश्न विचारतात, मग सर्व देव नटला तर काही करावं का? मला आठवतं आमचे महाराज आप्पा महाराज फार परखड होते, जुन्नरला कार्यक्रम होते आणि तिथे एक असंच विषय चालला होता, सुंदर कार्यक्रम चालू होता आणि तिथे तिथला गावातला एक पुढारी होता, काय म्हणाले आप्पा महाराज कसंही वागलं तर चालेल का? तुम्ही सांगताय सर्व, ते म्हणले हो चालेल ना, मग मी कसाही वागू का? वाग ना। म्हणले मी पहिला धाडा देतो, ते रस्त्याने बाई चालले जाऊन तिचा हात धर। म्हणलं असं कुठे शक्य आहे का? मग वागू म्हणून मला विचारतोस का? अरे अशा अडवण्याकरता प्रश्न विचारायचे नसतात, जे घडायचं ते बरोबर घडत असतं, जो धरायचा तोच धरतो, बाकीचे तुम्ही आम्ही धरू शकणार? तुमचा हात धरून आपल्याला ठोकील ती, उलट काय घडेल? तिचा हात धरण्यापेक्षा ती तुम्हाला ठोकेल। लक्षात ठेवा, ज्याचं जसं जसं ठरलेलं आहे तसंच घडतं, त्याच्याशिवाय तुम्ही निराळं करू शकत नाही। काय हां बाबा महाराज कुठे गेला तरी कुठे रस्ता तुम्ही राहू शकेल का? राहताच येणार नाही मला, माझं जीवन सुद्धा म्हणजे ते एक चौकटीतलं जीवन आहे, चांगलं आहे पण सुरक्षित आहे, सुरक्षित आहे। मला आठवतं मी प्रवचन करतो पुष्कळ वर्षापासून, आता आयुष्य गेलं 75 म्हणजे 20व्या वर्षी प्रवचन करू लागलो, 10व्या वर्षी पहिलं कीर्तन केलं, आज 65 वर्षाची कारकीर्द आहे। आणि असंच प्रवचन करत असताना आमच्या गिरगावात लहानारे एक पद्मश्री, खूप त्यांचं नाव मोठं, अगदी नाटकामध्ये वगैरे अगदी म्हणजे जबरदस्त, आणि आमच्या महाराजांच्याकडे त्यांचे वडीलसुद्धा येत होते, आणि ते गिरगावातलं कोनो हॉटेल आहे आमचं, असंच काहीतरी मुलांना आमच्या पाहिजे होतं, मग मोकळा होतो, ते म्हणले चला, मग गेलो त्यांच्यावर, ते पेन्सिल बिन्सिल घेत, ते बघितलं असा उभा राहिला 2 मिनिट, मी म्हटलं असं का? नाही म्हणे बाबा महाराज तुम्ही फुटपाथवर, म्हणजे मला असं वाटलं की माझं बिराड कोणी फुटपाथवर काढलं की काय? आपण म्हणतो ना त्यांचं सामान रस्त्यावर काढलं, तसं मला वाटलं। मी म्हटलं असं का म्हणता? नाही नाही म्हणे, तुम्हाला असं गिरगावमध्ये फिरताना आम्ही कधीच बघितलं नाही, मी पहिल्यांदा बघतोय। म्हटलं फिरणं गुन्हा आहे का? नाही म्हणले गुन्हा नाही, पण माझं बोलणं कळलं का? काहीतरी प्रत्येकाला काहीतरी नेम आहे, हां प्रत्येकाचं जीवन ठरलेलं आहे, ते जीवन ठरलेलं लक्षात घेऊन वागला तर तुम्हालाही समाधान आहे आणि दुसऱ्यालाही समाधान आहे। सध्या पदावरची माणसंसुद्धा पद सोडून वावरतात म्हणून प्रश्न पडतो। एवढं पुष्कळ झालं, माझं बोलणं कळलं नाही का? हां अर्थ लक्षात घ्या,
अर्थ काय आहे, जे पद आहे, माझं पद आहे, तुमचं पद आहे, तुमचं पद आहे, सगळ्याची पद आहेत, नाही का? अप्पा बँकेवर आहेत, त्यांचं एक पद आहे, अप्पा ट्रस्टी आहेत, पद आहे, आमच्या अशोकराव पद आहे, पदावर नीटच वागलं पाहिजे, नाही तर शोक करायची पाळी होईल आमच्यावर. काय आता नीट आहे म्हणून अशोक? काय शोक करायची काही पाळी? हो बाबा महाराज चुकीचं वाढलं तर एवढ्या समाजाला शोक करायची पाळी होईल, एवढ्या दिवस कुणाचं ऐकलं काय? तसं सर्वांचं जीवन एक ठरलेलं आहे, नीट लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही म्हणाल अडवण्याकरता की आम्ही कसेही वागू, वागू शकत नाही, वागू शकत नाही. पिणारा पितोच, आणि न पिणाऱ्याच्या पुढे 50,000 बाटली आलून ठेवली तरी तो लाथेने उडवून देईल. माझं म्हणणं लक्षात घ्या, तेव्हा असे उलटे सुलटे प्रश्न करायची काही गरज कशाकरता सांगितलं? तसं एक विशिष्ट पद्धतीने हा सुद्धा चिदविलास आहेच आहे, आहेच आहे, नाही असं काही नाही. हे बघा, जीवनामध्ये जे सर्व आहे ते सर्वच ग्राह्य असतं नव्हे, जे ग्राह्य आहे त्याच्यातलं काही त्याज्यही असतं. माझं बोलणं समजतं का? हे बघा, आता आपण शेंगा मापाने विकत घेतो, आता त्या शेंगा इथे मिळत नाहीत पूर्वीच्या गावठी, फार सुंदर शेंगा, मग त्या कशा तागडीने विकत घ्यायच्या. आता जेवढं तागडीतून विकत घेतलं तेवढं सगळं पोटात गेलं का? वरचं फलकट काढल्यानंतर एवढं एवढं दाणा तोंडात जातो. मग एखादा जर म्हणला की मी कशाचे पैसे घेतले, तुम्ही एवढे घेतले आणि एवढं हे टाकायची पाळी आली, ते म्हणले सोलून देतो, डाव डबल द्या. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये काही ग्राह्य आहे आणि काही त्याज्य आहे हे मानलं तर विलास कळेल. आणि दुसरा ज्याला माहिती नव्हतं तो रडत बसला, तो म्हणला अहो काय म्हणलं, 50 रुपये किलो घेतले आणि एवढं टाकून द्यावं लागलं. तो हणून येऊ लागला टाकून. दुसरा म्हणला रडू नकोस, हे असंच असतं, शेंगा खायची तर वरचं टर्पल टाकावंच लागतं, हे पहिलं समजून घे. तसं जीवनामध्ये काही जर ग्राह्य असेल तर त्याच्याबरोबर काही त्याज्य असतं हेही समजून घे. समजलं म्हणजे तुला त्रास होणार. एखादा झिंगत मनुष्य येतोय, मला बघितल्यावर अगदी मिठी माराल, दर्शन घ्याल, तसं त्याचं घ्यायला जाऊ नका. तो जरी अगदी झिंगत निघाला, एक मनुष्य म्हणाला काय हे डोलतोय, ठीक आहे ठीक आहे. काय तसं विशिष्ट गोष्टीचा विशिष्ट गुण समजून घेऊन वावरलं तर जीवनामध्ये त्रास. म्हणून या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज आणि जरी गीता सांगितली, काय गीता सांगताना दुष्टांचा संहार साधूंचं रक्षण हे जरी असलं तरी अमृतानुभवाचा चिद्विलास बघितल्यानंतर रेड्याला सुद्धा वेद बोलायला लावला. हा चिद्विलासाचा परिपाक आहे हा, नाही का? इथे जर नको ते गणित डोक्यात बसलं असतं तर त्यांनी विचार केला असता रेड्याच्या मुखातून कसं बोलू. नाही पण ज्ञानोपारायची दृष्टी, चिद्विलास जगद्रूपाने माझा प्रभू नटलेला आहे, लक्षात घ्या. चिद्विलासाचा भाग असा आहे की एक जे आहे ते टाकणं आणि खाली शिल्लक राहील तो भाग घेणं, जगत दिसताय ते मिथ्या बाजूला काढणं, जगत हे अज्ञान कार्य, जगत हे माया कार्य म्हणून बाजूला सारणं, आणि इथून निथून माझा प्रभूच नटलेला आहे. काय आता शेंगातला चितविलास सांगू का? संसारिक बाई होती, काय जुना जमाना, बरं का? तिने ती टर्फल सुद्धा गोळी केली. मी म्हटलं बाई टर सकाळी बंब पेटवायला बरं असत, बंब पेटवायला. हां म्हणजे चिद्या दृष्टिकोनातून काहीही वाया गेलं, लक्षात घ्या. तसं या जीवनामध्ये हे बाजूला काढायचं आणि खाली शिल्लक राहील ते परमतत्व आहे, असं परमतत्वच नाही.
हे बघा, एक विशिष्ट लेवलला अमृतानुभवाचा विचार करायचा असतो. व्यावहारिक जगतामध्ये व्यवहाराच्या पद्धतीने चालावं लागतं. हे मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं आहे. एक व्यावहारिक जगत आहे, एक आध्यात्मिक आहे, एक प्रातिभासिक आहे. हे शब्दाकरता सांगितलं आहे. याचं मूळ तिथे हे शब्दच नाहीत. एकदा एक रूप झाल्यानंतर एक रूप झालं. हां, नदी आहे, नाला आहे, ओढा आहे, गावातले ओहळ आहेत, गावातलं गटार आहे, बरोबर आहे ना. की त्या गटाराची घाण इतकी होती की माणसं 50 फुटाहून जात होती, पण गंगेत मिळाल्यानंतर तिचं स्नान करू लागली. माणसं म्हणली काय येतंय तर बघितलं का, म्हणली आपल्याला रोज कुठे करायचं आहे, आयुष्यात एकदा आलोय. हे मी माझं उदाहरण सांगितलं. आम्ही काशीला गेलो, मोठा सप्ताह युप्ता केला. बाबा आवाज फार येतो याचा, हे जरा बंद करून टाक. लहान पंखा जरी ठेवला ना ज्याचा आवाज येणार नाही ते चालेल, बंद करून टाक. पाऊस येतोय. बर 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 बर, मला वाटलं गडचं आहे. हां, तेव्हा